एक धक्कादायक बातमी समोर येते। कफ सिरप हे लहान मुलांसाठी धोकादायक आहे का असा प्रश्न उपस्थित व्हावा अशा पद्धतीची एक बातमी समोर येते। केंद्र सरकारनं महत्त्वाचा या संदर्भातला इशारा दिला। बंदी असलेलं कफ सिरप हे प्यायल्यामुळे मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन राज्यांमध्ये 12हून अधिक लहान मुलांचा मृत्यू झालाय आणि त्यामुळे खळबळ उडाली। या घटनेनंतर केंद्र सरकारनं एक निवेदन जारी केलं। यात 2 वर्षाखालील मुलांना कफ आणि सर्दी सिरप देऊ नये असं आवाहन केंद्र सरकारनं केलंय। आरोग्य सेवा महासंचालनालयाच्या बालरुग्णांमध्ये कफ सिरपच्या वापराबद्दल मार्गदर्शक तत्व जारी करण्यात आली। केंद्र शासनानं जी मार्गदर्शक तत्व दिलेली आहेत ती आपण बघूया काय आहेत। कफ आणि सर्दीवर प्राथमिक उपचाराला प्राधान्य देण्याचा सल्ला केंद्रानं दिला। पुरेसं पाणी पिणं, विश्रांती घेण्याच्या उपायांचा देखील समावेश आहे। डॉक्टरांनी दिलेल्या औषधांच्या कालावधीचे काटेकोर पालन करणं बंधनकारक असल्याचं देखील म्हणण्यात आलं। एकाच वेळी अनेक औषधं मिसळून देणं टाळावं असं देखील यात सांगण्यात आलंय। उत्तम उत्पादन मानांकनानुसार तयार केलेली कफ सिरप खरेदी करण्याचे निर्देश देखील केंद्रानं दिले। जो 2 बच्चों की मृत्यु के मामले जो सामने हैं, उन बच्चों के पहले से ही जो है उनके निमोनिया के कारण थे और उनको भी जो है चिकित्सकों द्वारा जो है ये दवाई जो है वो नहीं लिखी गई है। और इस प्रकार से जो है मैं स्पष्ट रूप से कह सकता हूँ कि आज तक जो है ना अभी तक चिकित्सकों द्वारा ये दवाई नहीं लिखी गई। एक जो सीकर की जो घटना सामने आई थी उसमें लिखा गया था, उसके विरुद्ध कार्रवाई की जा चुकी है।